कोल्हापुरातील विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावात 14 जुलै रोजी झालेल्या हिंसाचार प्रकरणी शाहूवाडी पोलिसांनी 24 जणांना अटक केली होती. त्यानंतर 3 आठवड्यानंतर आज जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. यामध्ये न्यायालयाने 24 जणांपैकी 17 जणांना सशर्त जामीन मंजूर केला असून तोडफोडीवेळी फोटो आणि व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या 7 जणांना जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला असल्याची माहिती ॲडव्होकेट अभिजित देसाई यांनी दिली आहे. विशाळगड अतिक्रमण विरोधी आंदोलन, त्याला लागलेलं वेगळं वळण, त्यातून दाखल झालेले शाहूवाडी पोलीस ठाण्यातील गुन्हे, या अनुषंगानं 5 जामीन अर्ज 19 आरोपींचे दाखल झाले होते. त्यावर सविस्तर सुनावणी होऊन आज जिल्हा सत्र न्यायाधीश गोंधळेकर साहेब यांनी 17 जणांचा जामीन मंजूर केलेला आहे. 7 जणांचा जामीन वेगवेगळ्या कारणांमुळं नामंजूर झालेला आहे.